तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करू शकता। जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि या पुढची व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट देऊ शकता। तर इथे आपलं पेंटिंग
काढून पूर्ण झालेलं आहे ड्रॉईंग. आता आपण याला रंगकाम करण्यासाठी मी ॲक्रेलिक रंग वापरणार आहे. आपण रंगकामाची सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी लहान गोल ब्रश घेतलेला आहे आणि आता आपण हळूहळू एक एक पार्ट रंगत जाणार आहोत. रंगकाम झाल्यानंतर बॉटलची झाकणं लावायला विसरायचं नाही, कारण हे ॲक्रेलिक रंग हे प्लास्टिक रंग असतात आणि ते सुकले की त्याचा पुन्हा वापर आपण करू शकत नाही. ते आता थोडंसं डिटेल्स आपण करून घेऊया. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा अजून याच्यामध्ये काही सुधारणा हव्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तसं सांगू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्या नक्की दुरुस्त करेन. तर बारीक ब्रशने आपल्याला जे वाद्य आहेत आणि ते रंगवून घेऊया. एक एक वाद्य आपण व्यवस्थित रंगवून घेणार आहोत. फार डिझाईन त्याच्यामध्ये नसतं. भौमितिक आकारात जे वारली पेंटिंग आपले हे तयार होतं. इथे आपलं हे रंगकाम ऑलमोस्ट आता पूर्ण झालेलं आहे. फुलदाणी फुलं ठेवायला आता आपली सज्ज झालेली आहे. मी पुन्हा एकदा आठवण करून देते, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.